Hi friends, welcome to Study English. Today is most important words which is related to law. So let's begin. The first word is that argument. Argument means bahas. Next one word is that bankrupt means दिवाळखोर. And next one is that confession means कबुली जवाब. Expunge means काढून टाकणे. Felony means गुन्हा. फिड्युशियरी मीन्स विश्वासघात. मेडिएशन मध्यस्थता. ओव्हररूल म्हणजेच रद्द होणे. डिसेंट म्हणजेच मतभेद. कंक्लुजरी म्हणजेच निष्कर्ष. टॉर्ट म्हणजे छळ. कंटेम्प्ट म्हणजेच अपमान. नेग्लिजन्स म्हणजे निष्काळजीपणा. त्यानंतरचा शब्द डिटेनर म्हणजे रोखणेवाला. ऑथॉरिटी म्हणजेच अधिकार. टेनंट म्हणजेच किरायेदार. परज्युरी म्हणजेच खोटा.